निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। कथांजली। लेखिका सौ मनीषा अभ्यंकर। अभिवाचक ऋतुजा रोहित काळकाटे। प्रकरण 3। अतुल मनोधैर्य। ईश्वरावर दृढ श्रद्धा असणाऱ्याच्या अंगी अतुल मनोधैर्य असावे लागते। ते स्पष्ट करताना स्वामीजींनी पुढील गोष्ट सांगितली। एक सात्विक वृत्तीचा धर्मोपदेशक काही कामासाठी बाहेर गेला। त्याची 3 मुले एकाएकी महामारीत मरण पावली। त्याच्या पत्नीने आपल्या मृत बालकांची शरीरे एका वस्त्राखाली झाकून ठेवली आणि आपला पती येण्याची वाट पाहत दाराशी उभी राहिली। तो परत येताच तिने त्याला विचारलं, नाथ, एखाद्याने आपल्याकडे ठेव ठेवली आणि आपल्या गैरहजेरीत ती तो परत घेऊन गेला तर आपणास वाईट वाटेल का? त्याने उत्तर दिले, छे, मुळीच नाही। नंतर तिने त्यास आत येऊ दिले आणि वस्त्र दूर करून ती प्रेते त्याला दाखवली। त्याने शांतपणे ते सहन केलं आणि त्या मृतदेहांना मूठ माती दिली। धर्मोपदेशक धर्माचा नुसताच उपदेश करणारा नव्हता, तर त्याप्रमाणे आचरण करणारा होता। त्याची पत्नी पण तशीच त्याला पूर्णपणे साथ देणारी होती। स्वतःच्या मुलांचा मृत्यू होऊनही दोघांचे मनोधैर्य अढळ राहिले। ईश्वराने दिलेली ठेव परत नेली अशीच त्यांची भावना होती आणि ती त्यांनी कृतीने सिद्ध करून दाखवली। विवेकानंद म्हणतात, समोरच्या रस्त्यावर निर्भयपणे उभे राहून आमच्यापाशी केवळ ईश्वरच आहे, दुसरे काही नाही, असे जगाला छातीठोकपणे सांगू शकतील अशा 20 स्त्री पुरुषांची आज जगाला गरज आहे। हे व्रत घ्यायला कोणी तयार आहे? भीतीचे कारणच काय? हे जर खरे असेल तर इतर गोष्टींची काय पर्वा? आणि हे जर खरे नसेल तर मग आपल्या जीवनाचा तरी काय उपयोग? प्रकरण 4। शुक आणि जनक। निष्कामपणे कर्म करण्यास आत्मसंयमाची अत्यंत आवश्यकता आहे। माणसाचा आत्मा जोवर आपली स्वाधीनता गमावून दुसऱ्या एखाद्या शक्तीच्या कह्यात जात नाही, तोपर्यंत त्याच्यावर कोणतीही शक्ती अंमल गाजवू शकणार नाही। बाह्य जगातील घटनांचा भलाबुरा परिणाम होऊनही सुखी किंवा दुःखी न होता अविचल राहणं हेच कर्मयोगातही अभिप्रेत आहे। ही अविचलता स्वामीजींनी शुकदेवांच्या कथानकातून स्पष्ट केलीये। प्राचीन काळी भारतात व्यास नावाचे प्रख्यात महर्षी होऊन गेले। व्यास महर्षींच्या पितृदेवांनी, पितामहांनी, प्रपितामहांनी आणि खुद्द व्यासांनीही पूर्णत्व प्राप्त करण्याचा आटोकाट प्रयत्न केला होता, पण त्यांचे मनोरथ सफल झाले नव्हते। परंतु व्यासांचे पुत्र शुकदेव हे मात्र जन्मतःच पूर्ण सिद्ध होते। योग्य वेळी व्यासांनी आपल्या पुत्राला तत्वज्ञानाचा उपदेश दिला। त्यांना देता येईल तितके ज्ञान देऊन झाल्यावर व्यासांनी शुकदेवांना राजर्षी जनकांच्या राज्यसभेत पाठवून दिले। जनक एक सम्राट होते। ते विदेही जनक या नावाने प्रसिद्ध होते। विदेही म्हणजे देहातीत। ते सम्राट असले तरी
चिदानंद रूपः शिवोहम शिवोहम. मी म्हणजे शरीर नसून आत्मा आहे, असा बोध त्यांच्या ठायी नित्य वसत असे. बाल शुकदेवांना त्यांच्याकडे विद्यालाभार्थ पाठवण्यात आले होते. व्यासांचे पुत्र आपल्याकडे विद्या शिकण्यासाठी येत आहेत हे राजर्षी जनकांना कळून आले होते. त्यांनी त्या संबंधात आधीच आपल्या सेवेकऱ्यांना काही आदेश देऊन ठेवले होते. यथाकाल शुकदेव जनकांच्या राजप्रसादाच्या दारात उपस्थित झाले. तेथील द्वाररक्षकांनी त्यांच्याकडे अजिबात लक्ष दिले नाही. अभ्यागताला बसण्यासाठी म्हणून एक आसन देऊन ते आपापल्या कामाला निघून गेले. त्या आसनावर शुकदेव 3 दिवस आणि 3 रात्री बसून होते. कोणीही त्यांच्याशी चकार शब्दही बोलले नाही की त्यांची वास्तापुस्तही केली नाही. स्वतः शुकदेव एक अत्यंत असामान्य विभूती म्हणून मान्यता पावले होते. अशा सन्मान्य व्यक्तीची राजा जनकाच्या दरबारात उपेक्षा होत होती. 3 दिवस लोटले. 3 दिवसांनंतर सारा देखावा एकदम बदलला. राजाचे मंत्री, मोठमोठे अधिकारी लव्या जमानीशी तेथे आले आणि त्यांनी अत्यंत सन्मानाने शुकदेवांचे स्वागत केले. ते त्यांना आत सुशोभित दिवाणखान्यात घेऊन गेले. सुवासिक जलाने त्यांना अभ्यंग स्नान घालण्यात आले. नंतर त्यांना उंची भरजरी पोशाख देण्यात आला. नाना तऱ्हेचे भोगविलास आणि ऐशोआराम यात त्यांना आखंड बुडवून ठेवण्यात आले होते. परंतु शुकदेवांच्या मनस्थितीत त्यामुळे काहीही फरक पडला नाही. सुरुवातीला राजसभेत दुर्लक्ष झाले म्हणून ते रागावले नाही किंवा आता सन्माननीय वागणूक मिळाली म्हणून ते हुरळून गेले नाही. दोन्ही वेळा त्यांची मनोवृत्ती स्थितप्रज्ञाचीच होती. नंतर त्यांना राजापुढे नेण्यात आले. सम्राट सिंहासनावर आरूढ होते. नृत्य, वाद्यगीतं आणि इतर आमोद प्रमोद चालू होते. राजाने त्यांना दुधाने शिगोशिग भरलेला एक प्याला दिला आणि तो हातात घेऊन दुधाचा एकही थेंब न सांडता राजसभेला 7 प्रदक्षिणा घालण्यास सांगितले. शुकदेवांनी तो प्याला हातात घेतला आणि त्या मादक संगीताच्या सुरेल लहरीतून आणि सभागानाच्या उन्मादक सौंदर्यातून वाट काढत त्यांनी सभेला प्रदक्षिणा घालण्यास प्रारंभ केला. 7 प्रदक्षिणा घालूनही दुधाचा एकही थेंब सांडला नाही. त्याचे स्वतःच्या मनावर असे काही प्रभुत्व होते की त्याच्या इच्छेविरुद्ध त्याचे मन आकृष्ट करण्यास जगातील कोणतीच वस्तू समर्थ नव्हती. अखेरीस शुकदेव दुधाचे पात्र घेऊन राजापुढे उभे राहिले. राजर्षी जनक म्हणाले, तुमच्या महनीय पितृदेवांनी तुम्हाला जे काही शिकवलंय आणि तुम्ही स्वतः जे काही शिकला आहात त्याचीच फार तर मी पुनरावृत्ती करू शकेन. तुम्हाला सत्याचा साक्षात्कार झालाय. तुम्ही स्वगृही गमन करा. आत्मसंयम साधलेल्या मनुष्यावर जगातील कोणतीच बाह्य वस्तू परिणाम करू शकत नाही. ईश्वर प्राप्तीसाठी कर्म, भक्ती आणि ज्ञान कोणत्याही मार्गाने गेले तरी सर्वच मार्गात हा आत्मसंयम आवश्यक आहे. प्रकरण 5. सोनेरी मुंगूस. ईश्वराची उपासना समजून कर्म करणे म्हणजे कर्मयोग. परतफेडीची अपेक्षा न ठेवता कर्म केलं पाहिजे. अर्थातच कर्मयोगात संपूर्ण स्वार्थत्याग अपेक्षित आहे. याविषयी स्वामीजींनी महाभारतातील सोनेरी मुंगुसाची कथा सांगितलीय. कुरुक्षेत्रावरील घनघोर युद्धाचा वणवा शांत झाल्यावर पांडवांनी एक महायज्ञ केला. त्या प्रसंगी खूप दान करण्यात आले. त्या यज्ञाचा थाटमाट पाहून सर्व लोक दिपून गेले. सर्वजण एकमुखाने त्या यज्ञाची प्रशंसा करू लागले. यज्ञाची सांगता होत होती. अशा वेळी एक मुंगूस तेथे उपस्थित झाला. त्या मुंगुसाचे अर्धे शरीर सोन्याचे आणि अर्धे शरीर करड्या रंगाचे होते. यज्ञमंडपात शिरताच ते तेथील यज्ञभूमीवर इतस्ततः लोळू लागले. युधिष्ठिर ते सर्व पाहत होते. त्याने मुंगुसाला तेथे येण्याचे कारण विचारले. मुंगूस म्हणाला, पूर्वी कधी असा यज्ञ झाला नाही. या यज्ञात गरिबांवर दानाचा वर्षाव होत आहे. तुमच्या या यज्ञाची तारीफ मी ऐकली म्हणून येथे आलोय. पण हा खरा यज्ञच नाही असे वाटते मला. यापूर्वी एका यज्ञात यज्ञभूमीवर लोळल्यावर माझे अर्धे शरीर सोन्याचे झाले होते. या यज्ञात अभूतपूर्व दान होत आहे असे ऐकून मी उरलेले माझे अर्धे शरीर सोन्याचे होईल या आशेने या यज्ञातील यज्ञभूमीवर लोळत होतो.
परंतु माझी इच्छा काही सफल झाली नाही. मुंगुसाचे ते बोलणे ऐकून युधिष्ठिरासह सर्वांनाच त्याने पाहिलेल्या त्या यज्ञाची हकीकत ऐकण्याची इच्छा झाली. मुंगूस सांगू लागले, ऐका, एक लहान खेडेगाव होते. तेथे एक गरीब ब्राह्मण आपली पत्नी, मुलगा आणि सून यांच्यासह राहत होता. घरात 18 विश्व दारिद्र्य. त्यात भर म्हणून सतत 3 वर्ष दुष्काळ पडला. अन्नधान्याची टंचाई निर्माण झाली. एकदा तर त्या कुटुंबाला ओळीने 5 दिवस उपवास घडला. 6व्या दिवशी मोठ्या मुश्किलीने त्या ब्राह्मणाला थोडेसे जवाचे पीठ मिळाले. ब्राह्मणीने स्वयंपाक केला. शिजवलेल्या अन्नाचे 4 भाग केले आणि त्यांनी ते वाटून घेतले. आता घास तोंडात घालणार इतक्यात दारावर थाप पडली. गृहस्वामीने दरवाजा उघडला तर दारात अतिथी उभा. अतिथी रूपात नारायणच आला आहे असे मानून त्या ब्राह्मणाने त्याला सन्मानाने घरात आणले आणि आपल्या वाटणीचा अन्नाचा भाग त्याला दिला. तेवढे खाऊन त्या अतिथीचे पोट भरले नाही, म्हणून ब्राह्मणाच्या पत्नीने पाठोपाठ मुलाने आणि सुनेनेही आपला भाग त्याला दिला. ते खाऊन अतिथी तृप्त होऊन आपल्या मार्गाने गेला, पण त्याच रात्री ते चौघेही जण भुकेने तडफडून मृत्युमुखी पडले. त्यांच्या त्या अन्नातील काही भाग जमिनीवर पडला होता. त्यामध्ये लोळल्यामुळे माझे अर्धे शरीर सोन्याचे झाले. तुमच्या या यज्ञात उरलेले अर्धे शरीर सोन्याचे होईल असे वाटून मी इथे लोळलो, पण माझे शरीर सोन्याचे झाले नाही. त्यामुळे त्या ब्राह्मणाने केलेला यज्ञच श्रेष्ठ आहे. अशा प्रकारचा उच्च स्वार्थत्याग आणि दयेचा भाव कर्मयोगात अपेक्षित आहे. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.